Hello everyone, this is Professor Anant Chaudhary, lecturer in Electronics and Telecommunication Engineering Department from SPM Polytechnic Kumte, Solapur. We will continue our discussion on Unit 4 VHDL programming. Let us see the VHDL program on FlipFlop. FlipFlop is nothing but 1-bit memory cell. Okay, FlipFlop is nothing but 1-bit memory cell. So write VHDL code for synchronous and asynchronous reset D flip-flop. D flip-flop is nothing but delayed flip-flop. First flip-flop we see, that is synchronous flip-flop. Let us start with the library IEEE. After that package, use IEEE.standardlogic 1164 package is there. After that we define the entity is D flip-flop is again port is defined in port, clock reset D, it is a in standard logic, semicolon is there. After that we defined output standard logic, that is Q, and end D flip-flop is there. After entity declaration, architecture will be declared. Architecture D flip-flop of synchronous of D flip-flop is begin प्रोसेस करायचं आपल्याला. कशावर प्रोसेस करणार तर क्लॉकवर. म्हणून क्लॉक अगेन बिगिन इफ क्लॉक इव्हेंट अँड क्लॉक इज इक्वल टू 1 then if reset is equal to 1 then Q is equal to 0 else Q is equal to D असणार आहे. जर समजा क्लॉक इव्हेंट क्लॉक 1 पॉझिटिव्ह एज आहे, क्लॉक 1 असेल आणि त्याच टायमाला इफ म्हणजेच रिसेट जर 1 असेल तर क्यूची व्हॅल्यू 0 असेल. अदरवाईज म्हणजे जर समजा क्लॉक आहे आणि क्यूची व्हॅल्यू 1 असेल तर अदरवाईज क्यूची व्हॅल्यू काय असणार आहे, डी असणार आहे. ओके, डी मीन्स वॉट एव्हर द इनपुट इज प्रेझेंट इट विल बी ट्रान्सफर टू द आउटपुट साईड. अँड एंड इफ एंड प्रोसेस अँड एंड डी फ्लिपफ्लॉप. अशा प्रकारे हा तुम्ही प्रोग्राम लिहिणार. कारण डी फ्लिपफ्लॉपमध्ये बघा, जर 0 असेल, डी 0 असेल तर आउटपुट पण 0 असणार आहे. डी इनपुट जर 1 असेल तर आउटपुट पण 1 असणार आहे. ॲज इट इज असणार आहे, फक्त डिलेड म्हणलेला आफ्टर द क्लॉक पल्स मिळणार ते. नेक्स्ट प्रोग्राम इज राईट VHDL प्रोग्राम अगेन डी फ्लिपफ्लॉप बट युजिंग असिंक्रोनस. अगेन सेम पोर्ट इज एंटिटी इज डिफाईन इज देअर. फक्त चेंज कशाच असणार तुमच्या तर आर्किटेक्चरमध्ये चेंज असणार आहे. बघा, आर्किटेक्चर डी फ्लिपफ्लॉप असिंक्रोनस ऑफ डी फ्लिपफ्लॉप इज बिगिन प्रोसेसमध्ये क्लॉक आणि रिसेट असणार आहे. सिंक्रोनसमध्ये फक्त क्लॉक होतं. अगेन बिगिन इफ रिसेट इज इक्वल टू 1 दॅन क्यू इज इक्वल टू 0 एल्स इफ. आता रिसेटची व्हॅल्यू असेल तिथं काय होतं, जर पहिला क्लॉक इव्हेंट होतं आणि त्यानंतर रिसेट असेल तर क्यूची व्हॅल्यू 0. पण असिंक्रोनसमध्ये काय, इफ रिसेट इज इक्वल टू 1 दॅन क्यू इज इक्वल टू 0 एल्स इफ अगेन नंतर क्लॉक इव्हेंट अँड क्लॉक इज इक्वल टू 1 दॅन क्यू इज इक्वल टू डी असणार आहे. हे काय असिंक्रोनस फ्लिपफ्लॉप झाला. एंड इफ एंड प्रोसेस अँड एंड डी फ्लिपफ्लॉप असिंक्रोनस. अशा प्रकारे सिंक्रोनस आणि असिंक्रोनस बघितलं आहे. सिंक्रोनस म्हणजे क्लॉक इव्हेंट आलं तरच, असिंक्रोनस म्हणजे इट डज नॉट डिपेंड्स ऑन द क्लॉक. नेक्स्ट राईट VHDL कोड फॉर JK फ्लिपफ्लॉप. ओके, JK फ्लिपफ्लॉप आहे. बघा, JK फ्लिपफ्लॉपमध्ये लायब्ररी IEEE अगेन पॅकेज डिक्लेरेशन इज देअर. अगेन डिक्लेअर द एंटिटी JK फ्लिपफ्लॉप इज पोर्टमध्ये प्रीसेट क्लिअर क्लॉक J and K input is standard logic is there. QJ in out standard logic and QN is also in out standard logic is there. जर JK फ्लिपफ्लॉपचं तुम्ही जर बघितलं सिम्बॉल तर प्रीसेट असतो, क्लिअर आहे, क्लॉक आहे सेंटरला, पॉझिटिव्ह एज क्लॉक आहे, JK इनपुट आहे. ओके, Q आणि Q बार काय तुमचं आउटपुट आहे. आर्किटेक्चर फ्लिपफ्लॉप ऑफ JK फ्लिपफ्लॉप इज बिगिन प्रोसेसमध्ये प्रीसेट क्लिअर क्लॉक अँड JK हे चारही इनपुट येतात. नेक्स्ट बिगिन इफ क्लिअर इज इक्वल टू 0 दॅन क्यू इज इक्वल टू 1. आता इथं इफ क्लिअर जर 0 असेल तर क्यू इज इक्वल टू 1 एल्स इफ
प्रीसेट इज इक्वल टू 0 देन क्यू इज इक्वल टू 1 असणार आहे. एल्स इफ क्लॉक 0 देन क्लॉक इव्हेंट एल्स इफ क्लॉक 0 अँड क्लॉक इव्हेंट देन क्यूची व्हॅल्यू जे अँड नॉट क्यू असणार आहे और नॉट के अँड क्यू असणार आहे. ओके, जर समजा इफ क्लिअर इज इक्वल टू 0 असेल क्यूची व्हॅल्यू 1, एल्स इफ प्रीसेट इज इक्वल टू 0 असेल तर क्यूची व्हॅल्यू 1 आणि एल्स इफ वेन क्लॉक इज इक्वल टू 0 अँड क्लॉक इव्हेंट देन क्यूची व्हॅल्यू काय असणार आहे जे अँड जे के फ्लिपफ्लॉपचं जर तुम्ही डायग्राम बघितला तर जे अँड आहे अँड नॉट क्यू और केला नॉट के अँड क्यू असणार आहे. एंड इफ एंड प्रोसेस Q1 असाइनमेंट ऑपरेटर नॉट क्यू असणार आहे आणि एंड जे के फ्लिपफ्लॉप. मग अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे फ्लिपफ्लॉप यूज केलेलं युजिंग जे के फ्लिपफ्लॉपचा प्रोग्राम लिहिलेला आहे. नेक्स्ट काउंटर मीन्स काउंट द क्लॉक पल्स. इट इज नोन ॲज अ काउंटर. सो पहिले आपल्याला बघायचं आहे 4 बिट अप काउंटर बघायचा. ओके, अप काउंटर म्हणजेच काय इनिशियली व्हॅल्यू 0 होईल त्यानंतर 1 2 3 4 5 6 अप टू 16 पर्यंत व्हॅल्यू काय जाणार तुमची इन्क्रीमेंट होत जाणार म्हणजे सगळे 1 होणार लास्टला. लेट अस सी यूज IEEE स्टँडर्ड लॉजिक 1164.all. इट इज अ पॅकेज. अगेन यूज unsigned symbol and character is there. So use IEEE standard logic unsigned.all. Entity up counter is port. Clock is there, clear is there and count is there. Okay, it is a in standard logic. Q is out standard logic vector 3 down to 0. का Q घ्यायचं आहे कारण माहिती आहे आपलं 4 बीट आहे. ओके, 4 बीट असेल तर किती असणार तुमचे फ्लिपफ्लॉप किती असणार आहेत 4 फ्लिपफ्लॉप असणार. अँड अप काउंटर अगेन वी डिफाईन आर्किटेक्चर काउंटर ऑफ अप काउंटर इज साइन्ड व्हॅल्यू स्टँडर्ड लॉजिक वेक्टर 3 डाऊन टू 0. आता इथं साइन्ड लॉजिक स्टँडर्ड वेक्टर का लिहिलं आहे कारण बघा जर समजा Q0ची व्हॅल्यू असेल आणि त्याचं समजा D यूज करत असेल किंवा T यूज करत असेल तर इथं T यूज करावं लागतं. T0 असेल तर त्याला Q0 असणार आहे. Q0चा आउटपुट तुम्ही कशाला कनेक्ट करणार आहे T1ला कनेक्टर आहे. मग तो जो कनेक्ट केलेला व्हॅल्यू आहे त्याला आपण एक नाव दिलेलं आहे त्याला म्हणलं स्टँडर्ड लॉजिक वेक्टर म्हणजे सिग्नल प्रोव्हाइड केलं. बिगिन प्रोसेस क्लॉक इज अँड क्लिअर इज देअर. इफ बिगिन झाल्यानंतर इफ क्लिअर इज इक्वल टू 1 देन व्हॅल्यू ऑफ अदर्स इज 0. आता इथं व्हॅल्यू ऑफ अदर्स इज 0 म्हणजे सगळ्या फ्लिपफ्लॉपला आउटपुट काय असणार आहे 0 असणार. इफ क्लिअर इज इक्वल टू 1 असेल व्हॅल्यू म्हणजे Q0 Q1 Q2 Q3 ही सगळे व्हॅल्यू काय असणार तुमची 0 असणार आहे. आता एल्स इफ क्लॉक इव्हेंट अँड क्लॉक इज इक्वल टू 1 देन इफ काउंट इज इक्वल टू 1 देन आता इथं काय या क्लॉक पल्स आली आणि इफ काउंट इज इक्वल टू 1 असेल काउंट इज इक्वल टू 1 देन व्हॅल्यू इज इक्वल टू व्हॅल्यू प्लस 1 असणार आहे. ओके, आता इफ काउंट इज इक्वल टू 1 इनिशियल व्हॅल्यू 0 आहे. इफ काउंट इज इक्वल टू 1 म्हणलं तर क्यूची व्हॅल्यू 1 होणार. ओके, मग असं परत नेक्स्ट काय असणार आहे परत क्यूची व्हॅल्यू 1 आहे मग नेक्स्ट 2 असणार आहे. ओके, त्यानंतर 3 असणार आहे. मग अशा प्रकारे तुमची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार अप टू इन्क्रीमेंट किती 4 बीट आहे. 4 बीट म्हणलं तर 2⁴ किती झालं 16 आहे. तुम्ही 5 बीट घेतला तर 32 बीट असणार लक्षात ठेवा. मग एंड इफ कारण इफ हे 2 वेळा आलेलं आहे तर इफ एंड प्रोसेस Q इज इक्वल टू व्हॅल्यू आणि एंड काउंटर. आता इथं बघा साइन्ड व्हॅल्यू म्हणलं आहे व्हॅल्यू म्हणजे Q0ची व्हॅल्यू दिलेली आहे Q1 व्हॅल्यू Q3 व्हॅल्यू आणि लास्टला आपण त्याला Q म्हणून असाइन करून टाकलेलं आहे. नेक्स्ट आहे शिफ्ट रजिस्टर. आता शिफ्ट रजिस्टर इज नथिंग बट ग्रुप ऑफ फ्लिपफ्लॉप आहे आणि इथं काय करतो राईट टू लेफ्ट टू राईट पॅरलल टू सिरियल टू पॅरलल असं आपण कनेक्शन करतो आहे. ओके, मग आता इथं बघू सिरियल इन सिरियल आउट बघणार आहे आपण. ओके, मग बघा लायब्ररी IEEE यूज आता हे 4 बीट आहे यूज केलेलं आहे. यूज IEEE स्टँडर्ड लॉजिक 1164.all. एंटिटी नेम इज डिफाईन सिरियल इन सिरियल आउट इज पोर्ट. SIN म्हणजे सिरियल इन क्लॉक
इट इज अ इन स्टँडर्ड लॉजिक. डी आउट इट इज अ आउट स्टँडर्ड लॉजिक आहे. ओके, इथं काय असणार आहे, डी आउट आउट स्टँडर्ड लॉजिक आहे. एंड serial in serial out is there. Again architecture define shift register serial in serial out is there. Signed q it is a standard logic vector. किती बीट आहे, 4 बीट आहे, म्हणून 3 डाऊन टू 0. अगेन बिगिन आणि मग प्रोसेस काय असणार आहे, क्लॉक असणार आहे. कारण क्लॉक सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे फ्लिपफ्लॉपमध्ये, क्लॉक आहे. अगेन बिगिन इफ क्लॉक इव्हेंट अँड क्लॉक इज इक्वल टू 1 then q0 is equal to serial in, q1 is equal to q0, q2 is equal to q1, d out. ओके, म्हणजेच q0ची व्हॅल्यू काय असणार आहे, सिरियल इनपुट असणार आहे, आणि q0ची व्हॅल्यू q1ला असणार आहे, q1ची व्हॅल्यू q2ला असणार आहे, आणि d out म्हणजेच काय असणार आहे, q2 असणार आहे, आणि d out म्हणजेच काय असणार तुमचं q2. एंड प्रोसेस एंड शिफ्ट रजिस्टर. अशा प्रकारे तुम्हाला काय झालेलं आहे, आपण शिफ्ट रजिस्टर बघितलेलं आहे. नेक्स्ट जी व्हॅल्यू आपण बघितलेली आहे, शिफ्ट रजिस्टर बघितलेला आहे. ओके, मग अशा प्रकारे आपण काय केलेले आहेत, हा प्रोग्राम कंप्लीट केलेले आहेत. आय होप यू अंडरस्टँडिंग ऑल दिस थिंग्स. थँक्यू.